तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आता तुम्हाला या टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल की आपण कुर्ती कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओ बघत आहोत. पार्ट 2. पार्ट 1 मध्ये आपण ह्याची कटिंग बघितलेली आहे. जर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देते. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतं, तिथे मी त्याची लिंक देते. म्हणजे तुम्ही अगोदर कटिंगचा व्हिडिओ बघा या पॅटर्नचा, या कुर्तीचा, तेव्हा तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ समजेल आणि कटिंग पण एकदम स्टेप बाय स्टेप मी दाखवलेली आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये आजच्या स्टिचिंग बघणार आहोत. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते आणि याच्या कमेंट बॉक्समध्ये पण देते. अगोदर कटिंग बघा आणि नंतर तुम्हाला आजचा व्हिडिओ स्टिचिंगचा समजेल. म्हणजे मी याच्यामध्ये फक्त स्टिचिंग दाखवणार आहे आणि अस्तरची कटिंग पण मी करून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी अगोदर पण दाखवलं होतं. मी ब्लॅक कलरचा अस्तर घेतलेला आहे ते कटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर आता पण दाखवते मी जस्ट तुम्हाला. हे ब्लॅक कलरचा अस्तर घेतलेला आहे मी. तर याच्या अगोदर मी मेन फॅब्रिकची कटिंग दाखवलेली आहे. आता अस्तरची कटिंग करून पूर्ण स्टिचिंग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण अशा पद्धतीची कुर्ती, ए लाईन ड्रेस, अनारकली, कळीदार ड्रेस तुम्ही शिवू शकता इझिली. ओके, तर चला आता आपण स्टिचिंगच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर मी ह्या 3 कळ्या ज्या आहेत त्या म्हणजे जोडून घेते. बघा, बरोबर सरळ साईडच्या बाजूने ठेवलेली आहे आणि जे आपण म्हणजे कर्व शेपमध्ये कट केलेला आहे तो भाग कडेला आलेला आहे. बघा, इथे पण सीधी साईड म्हणजे सरळ कट केलेल्या जे आहे ते 3 पाकळ्या आहे मधली मध्यभागी आणि 2 कडेच्या 2 अशा आता मी स्टिचिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा, मग या 3ही कळ्या मी जोडून घेतलेल्या आहे, व्यवस्थित स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हे जे खालीवर दिसत आहे म्हणजे बॉटमला, तिथे आपल्याला राऊंड शेप व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अगोदर आपण हे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला इथे राऊंड शेप देता येईल व्यवस्थित. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर काही अडचण आली तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर पण करा. आणि जर तुम्ही वर्षा फॅशन चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी तुम्हाला घेरा पण मोजून दाखवलेला आहे, म्हणजे खूप मोठा असा घेरा आलेला आहे. तर तुम्ही पण नक्की बघा, किती छान असा घेरा दिसत आहे. सेम अशाच पद्धतीने आपण दुसरा पॅटर्न पण तयार करून घेणार आहोत आणि सेम असंच आपण अस्तरची पण कटिंग करून घेणार आहोत. ओके, बघा, मग अशा पद्धतीने ते दिसत आहे. आपण जे कळ्या जोडून घेतलेल्या आहे आणि वरचा पार्ट अजून त्याला अस्तर पण कट करायचं राहिलंय आणि हे पण दोन्ही पण पार्ट मी जोडून घेतलेले आहेत कळ्या. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. दोनही पार्टच्या मी कळ्या जोडून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने ते ठेवून घेतलेलं आहे आणि त्याला पुन्हा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. ओके, आता यावरती मी सेम अशाच पद्धतीने अस्तरची पण कटिंग करून घेणार आहे. मी सेम या पद्धतीचा अस्तर पण कट करून घेतलेला आहे. तर बघा, आता अस्तर पण मी पुढच्या भागाचा आणि मागच्या भागाचं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आता बघा, सुईची बाजू अस्तरच्या बाजूने म्हणजे टाकून घेतली आहे आणि गळ्याच्या साईडने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. दोन्ही पण पार्टचं व्यवस्थित बघून घ्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि गळ्याच्या साईडने आपण व्यवस्थित स्टिचिंग करून घेणार आहोत आणि नंतर तो भाग पलटी करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला बॅक साईडला म्हणजे गळ्याच्या म्हणजे बॅक साईडला चेन वगैरे जर लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. तर मला वाटतंय लावायला पाहिजे, कारण की डोक्यातून वगैरे जाऊ नाही शकणार तो. तर त्यासाठी टेलरिंग मटेरियलच्या दुकानात 5 रुपयाला चेन भेटते. ड्रेसची चेन म्हटलं तर लगेच अवेलेबल होती, ती तुम्ही लावू शकता बॅक साईडने. म्हणजे असं मध्यभागी बरोबर असं कट करायचं आहे, जेवढी आपली चेन असेल तेवढी, आणि बरोबर तिथे चेन लावून घ्यायची आहे. ओके, आता अशा पद्धतीने मी अस्तर जोडून घेते आणि दुसऱ्या पण पार्टचं सेम अशाच पद्धतीने अस्तर जोडून घेते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
समोरील बाजू समोर ठेवून घेतलेली आहे, म्हणजे फ्रंटचा जो मोंडा आहे तो फ्रंट शेजारी आणि बॅकचा जो मोंडा आहे तो बॅक शेजारची, म्हणजे जेणेकरून आपल्या दोन्ही पण बाह्या एकाच बाजूच्या होणार नाहीत. ओके, आता यावरती आपण अस्तर ठेवून घेऊया. तर एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समजून सांगत आहे. तर व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर त्याबद्दल क्षमस्व, कारण की तुम्हाला समजावं यासाठी थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. तरी पण तुम्ही बघा. मैत्रिणींनो, मी आज तर सेम असा आंब्रेला कट मध्ये कट केलेला आहे, त्याच्या कळ्या वगैरे काही काढलेल्या नाही. आता जस्ट मी तुम्हाला कळावं म्हणून असं एक अस्तर उलट्या बाजूने ठेवून दाखवलेलं आहे आणि सुईच्या बाजूने. आता आपण हे अस्तर जे आहे ते असं जोडून घेणार आहोत इथून तिथून. हे पण दोन्ही पण, हिच्या खाली पण आपलं अस्तर आहे, तर दोन्ही पण आपण हे कापड जोडून घेणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल, तुम्ही जर इथपर्यंत शॉर्ट जर अस्तर ठेवलं असेल, समजा इतकंच पूर्ण लेंथ वाईज नसेल ठेवलं, तर तुम्ही अगोदर हे सेपरेट केलं तरी पण चालेल. पण मी जितकी लांबी आहे आपली तितकंच अस्तर पण घेतलेलं आहे. तर मी हे सगळीकडून स्टिचिंग करून घेणार आहे, या साईडने पण आणि ह्या कडेने पण आणि त्या कडेने पण. असं मी पूर्ण असं राऊंड शेप आणि हे जे आहे कर्व ते पूर्ण स्टिचिंग करून घेणार आहे दोन्ही पण साईड. पद्धतीने मी म्हणजे टॉपचा पार्ट आणि घेऱ्याचा पार्ट जॉईन करून घेतलेला आहे. ओके, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागच्या साईडने नॉड लावायची आहे, म्हणजे एक नाडी बांधायची आहे कमरेला. तर ती मी उरलेल्या कापडाची बनवून घेते. तर कशी बनवायची तीही मी तुम्हाला दाखवत आहे.
मी हे दोन्ही पण बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे बॅक साईडच्या पाठीच्या भागाला लावून घेणार आहोत. तर ते कसे लावायचे ते पण मी तुम्हाला दाखवते. ओके. मग बॅक साईडच्या बाजूने आपण ही जी नाडी आहे ती लावून घेतलेली आहे. दोन्ही पण बाजूने स्टिच करून घेतलेली. मग मी ते फिटिंगचे माप टाकून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी फिटिंगच्या मापावरती टिपा मारून घेणार आहे. फिटिंगचे माप टाकताना मध्यापासून मोजायचं आहे. छातीचा चौथा भाग तर मी ते 8 टाकलेला आहे आणि ते कमराचा चौथा भाग तर 7 टाकलेला आहे. थोडा लूजमध्येच पाहिजे आहे. आणि बाही गोलाई इथून टाकलेली आहे मी 5 इंचावर. म्हणजे ड्रेस काही एकदम फिटिंगच पाहिजे ना असं काही नसतं. थोडासा लूज असला तरी पण चालतो. दोन्ही पण साईडने माप टाकून घेतलेले आहेत. आणि आता जस्ट मी याच्यावरतीच स्टिचिंग करून घेणार आहे. अदरवाईज मी हे सगळं साईडचं कडेचा अगोदरच जोडून घेतलेले आहे. आता फक्त फिटिंगच्या टिपा राहिलेल्या आहेत. मग मी फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जवळून पण दाखवते. अशा प्रकारे मी फिटिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता आपण हा कपडा सुईचा करून घेत आहोत. तर बघा आता मी हा कपडा सुईचा करून घेत आहे. आणि एकदम सावकाश मी तुम्हाला कळेल असा स्टेप बाय स्टेप व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आय होप तुम्हाला कळाला असेल आणि समजला असेल. आणि नक्कीच तुम्ही असा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचा अनारकली कळीदार अंब्रेला ड्रेस शिवू शकता. तर बघा आता हे बॉटमच्या साईडनी जे कापड आहे एक्स्ट्राचं दिसत आहे म्हणजे अस्तर वगैरे ते तर आपण व्यवस्थित स्ट्रेट कटिंग करून घेत आहोत. म्हणजे राऊंड शेपमध्ये जसं मेन फॅब्रिक आहे तसं एक्स्ट्राचा भाग कट करून घेत आहोत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे पिको पण करू शकता. पण माझ्याकडे पिकोची मशीन नव्हती त्यामुळे मी घरीच हिला टिप मारून घेत आहे डबल फोल्ड करून. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही वर्षा फॅशन चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर नक्की आपल्या वर्षा फॅशन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन आहे ती पण प्रेस करून ठेवा. तर बघा 54 इंचाचा आपला फुल घेरा तयार झालेला आहे. बघा मग फायनली अशा पद्धतीने आपला सुंदर असा ड्रेस बनवून रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि बॅक साईडला नॉट पण आहे बांधण्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपला सुंदर असा ड्रेस बनवून रेडी झालेला आहे. याला अशा 3 पाकळ्या होत्या तर बरोबर त्याला 3 पाकळ्याचा असा घेरा आलेला आहे. अतिशय सुंदर असा आपला ड्रेस बनवून रेडी झालेला आहे. ही बॅक साईड आहे. तुम्ही हवं असेल तरी ते चैन पण लावू शकता. अशा पद्धतीने सुंदर असा आपला ड्रेस बनून झालेला आहे कळीदार अनारकली. तर बघा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.